सुभद्रा काकू मी तुम्हाला काही मदत काही गरज नाही हात लाव नको अहो ऐकलेत का काय आहे आपल्या आईंनी एक पेटी दिली आहे रमेसाठी जाताना पेटी हो एक बंद पेटी काहीतरी आहे त्यात काय काय बोलते असे विचित्र विचित्रच आहे सगळे नाही म्हणजे आईने असे सांगितले ती पेटी कोणी उघडायची नाही रमेने सुद्धा नाही तिला जेव्हा फार एकटे वाटेल तेव्हाच तिने ती उघडायची आईच म्हणजे ना काहीतरी तिरपागडेच पण मी म्हणते काय हरकत आहे ना उघडून बघायला नाही म्हणजे मी ताईंना म्हटले तसे पण त्या मलाच रागे भरल्या जाऊ दे सोडून दे ती पेटी काही आपल्या हातास लागायची नाही कळले जाऊ दे अहो पेटीचे जाऊ देतो एक वेळ पण दागिन्यांचे बरे जाऊ देन मी दागिने दागिन्यांचे काय अहो दागिन्यांचा डबा म्हणे आईंनी आधीच बाळंबजींकडे देऊन ठेवला होता बाळंबजींकडे हो त्यांचे भारीच प्रस्त आहे ना या घरात आणि महत्वाचे म्हणजे ते सगळे दागिने म्हणे आईला रमेलाच द्यायचे वारे वा असे कसे तेच तर म्हणते ना मी ही गोष्ट फक्त बाळंबजी आणि आई यांच्यातच झाली होती आई गेल्या तेव्हा बाळंबजीने सगळ्यांसमोर सांगितली ही गोष्ट मग आता तो डबा कुठे आहे ठाऊक नाही मग बाळंबजी किंवा माईंकडे असेल छे मी इथे नव्हतो तेवढ्यात हा सगळा घोळ होऊन बसलाय हो ना नाही म्हणजे आता काय करायचे हे बघ त्या दागिन्यांवर तुझाच हक्क आहे कळले परंतु मी आज जर काही बोललो तर माई मला बोल लावल्याशिवाय राहायची नाही